मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत करता येणारे असे सोपे सोपे व्यायाम आहेत, ते तुम्ही घरी इजी करू शकता, सर्वजण करू शकता. तर घरी तुम्ही नक्कीच ट्राय करा हे व्यायाम आणि रोजच्या रोज करा. म्हणजे तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटणार आहे, आळस येणार नाहीये आणि कामात पण अजिबात कंटाळा येणार नाही. आणि दिवसात तुम्हाला झोप येत असेल तर ती झोप पण येणार नाहीये. तर चला, नमस्ते, जानू फिटनेसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी पल्लवी. तर माहिती तुम्हाला पण दिवसभर असा आळस आलेला असतो किंवा फ्रेश वाटत नाही, खूप कंटाळा येतो दिवसभर आणि सारखी सारखी झोप लागते, खूप कंटाळा येतो आणि अजिबात कोणतंच काम करावं असं वाटत नाही. असं जर समजा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर, तुम्ही फ्रेश झाल्यानंतर मी जे योगासन सांगणार आहे ते तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि रोज करा. 15 ते 20 मिनिटं तुम्हाला स्वतःला द्या. म्हणजे बघा, तुमचा जो आळस आहे, तुमची जी झोप आहे आणि जो तुम्हाला उत्साह वाटणार आहे कामामध्ये आणि इतर तुम्ही जर समजा जॉबला जात असेल त्यावेळेस पण, तर तुम्हाला नक्कीच हे जे व्यायाम आहे ते व्यायाम करून तुम्हाला खूप फ्रेश वाटणार आहे, उत्साही वाटणार आहे आणि तुमचा जो दिवस आहे तो खूप छान जाणार आहे. तर त्याच्यासाठी हे व्यायाम घरी नक्की करून बघा आणि रोज करा. आणि तुम्ही वजन कमी करायचं असेल तर त्यावेळेस पण हे व्यायाम करू शकता. बघा, सुरुवातीला तुम्हाला सकाळी उठल्यानंतर, फ्रेश झाल्यानंतर तुम्ही हे व्यायाम करू शकता किंवा नाश्ता झाल्यानंतर 1.5 ते 2 तासांनी व्यायाम करू शकता किंवा जेवण झाल्यानंतर तुम्ही 3 ते 4 तासांनी व्यायाम करू शकता. दिवसभरात तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेला तुम्ही व्यायाम करू शकता. तर बघा, सुरुवातीला काय करायचंय, आता फ्रेश झाला, सकाळी फ्रेश झाल्यानंतर थोडासा वेळ काढायचा आहे आणि हे व्यायाम करायचे. बघा, तर सुरुवातीला ताट बसायचंय, पाठीचा कणा पूर्ण ताट ठेवायचा आहे, आपले जे हात आहे ते मांडीवर ठेवायचे. अशा पद्धतीने ज्ञानमुद्रा करायची आहे, डोळे बंद करायचे. सुरुवातीला दीर्घ श्वास घ्यायचा आहे, मोठा श्वास घ्यायचा आहे, हळवा श्वास सोडून द्यायचा आहे. परत एकदा घ्या, मोठा श्वास, परत एकदा मोठा श्वास घ्यायचा आहे, हळवा डोळे उघडायचे. चला, त्याप्रमाणे खांद्यावर हात ठेवायचे आणि कोपर जोडायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता कोपर गोला करा, आतून गोला करा. 1 2 3 4 आणि 5. विरुद्ध बाजू 1, बाहेरून गोला करा, आतमध्ये घ्यायचे. 1 2 3 4 आणि 5. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा आहे, पुंगर सोडा, परत एकदा घ्या, मोठा श्वास सोडा, पुंगर, रिलॅक्स. दम लागलेला असे पुंकर वाटे काढून टाकायचे. आता काय करायचंय, या पद्धतीने बोटामध्ये बोट अडकवायचे आणि बैठे ताडासन करायचे. बघा, या पद्धतीने पूर्ण स्ट्रेचिंग. आपले हात ताणायचे, आपला पाठीचा भाग, खांदे पूर्ण ताण. 1 2 3 4 5. उजव्या बाजूला थोडंसं वाकायचं. 1 2 3 4 5. समोर, त्याच्यानंतर विरुद्ध बाजू. 1 2 3 4 5. विरुद्ध. 1 2 3 4 5. विरुद्ध बाजू. 1 2 3 4 5. विरुद्ध. 1 2 3 4 आणि 5. रिलॅक्स. हात खाली. रिलॅक्स मध्ये घ्या, मोठा श्वास, सोडा, परत एकदा घ्या, मोठा श्वास, सोडा, रिलॅक्स करायचंय. आता उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट पकडायचंय आणि उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट या पद्धतीने मागे खेचायचंय. 1 2 3 4 5. तुम्हाला जर फ्रोजन शोल्डरचा त्रास असेल तर तो त्रास पण कमी होतो. बघा, आणि आपले स्ट्रेचिंग छान होते, हातांचं कार्यक्षमता वाढते. आता डाव्या हाताने उजव्या हाताचं मनगट पकडायचं आणि ओढायचं. तुम्हाला जर तुमच्या हाताची कार्यक्षमता वाढवायची असेल तर हा व्यायाम तुम्ही रोज करा. फ्रोजन शोल्डरचा, मानेचा त्रास असेल तरी हा व्यायाम करा.
आता डाव्या हाताने उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट खेचायचं आहे. 1 2 3 4 5 विरुद्ध 1 2 3 4 5 पूर्ण स्ट्रेचिंग सुरुवातीला हळूहळू करायचं आहे. स्टॅमिना वाढल्यानंतर प्रत्येक एक्सरसाइज 10 ते 15 वेळा करायची. विरुद्ध एकदम छान 1 2 3 4 आणि 5. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा आहे. हुंगर सोडून द्यायची. परत एकदा घ्या मोठा श्वास. हुंगर रिलॅक्स मध्ये सोडून द्यायचे. हे बैठे व्यायाम झाल्यानंतर अशी या पद्धतीने पाय पसरायचे. आता हात आपले अशा पद्धतीने मांडीजवळ ठेवा. आपला जो उजवा पाय आहे तो उजवा पाय डाव्या पायावर ठेवायचा आहे. उजवा हात डाव्या मांडीजवळ आणि जो डावा हात आहे तो पाठीमागे ठेवायचा आणि या पद्धतीने कमरेला पिळी द्यायची. 1 2 3 4 5. डावा पाय उजव्या पायावर ठेवायचा. आपला जो हात आहे डावा तो मांडीजवळ ठेवायचा उजव्या आणि जो हात आहे आपला उजवा तो पाठीमागे ठेवायचा. अशा पद्धतीने कमरेला पूर्ण पिळी द्यायचा. 1 2 3 4 5. रिलॅक्स. उजवा पाय डाव्या पायावर घ्या. हात मांडीजवळ आणि एक हात मागे पूर्ण मागे बघायचं आहे आणि पूर्ण कमरेला पिळी द्यायचं. 1 2 3 4 5. विरुद्ध बाजू 1 2 3 4 5. विरुद्ध बाजू 1 2 3 4 5. विरुद्ध 1 2 3 4 आणि 5. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा आणि हुंकर सोडून द्यायचे. बघा आपले हे जे हात आहे ते आपल्या अंगठ्यांना लावायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलॅक्स. पुढची एक्सरसाइज बघूया. त्यानंतर गुडघेदुखीचा जर त्रास असेल पाय अशा पद्धतीने फोल्ड करायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलॅक्स. त्याच्यानंतर दोघं पाय उचलायचे. आपल्या इथे ठेवायचे. परत समोर 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. पायांच्या स्नायूंना थोडासा आराम द्यायचा आहे. थोडेसे आपले हा पाय जमिनीवर असे आपटायचे. थोडेसे रिलॅक्स करायचे. छोट्या एक्सरसाइज आहेत पण आपण करत नाही. तर वेळ काढा आणि रोज व्यायाम करा. नक्कीच तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटणार आहे. तुमचं वजन पण कमी होणार आहे आणि तुमचा जो उत्साह आहे तो वाढणार आहे आणि मेन गोष्ट तुमची रोगप्रतिकार शक्ती पण वाढणार आहे. पायात अंतर घ्यायचं. पायात अंतर घेतल्यानंतर विरुद्ध हात आपला जो उजवा हात आहे तो डाव्या पायाच्या अंगठ्याला लावायचा आहे. त्याच्यानंतर डावा हात उजव्या पायाच्या अंगठ्याला लावायचा. अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. सुरुवातीला 10 ते 15 वेळाच घ्या. त्याच्यानंतर हळूहळू काउंटिंग वाढवायची. रिलॅक्स. हुंकर सोडा. परत एकदा घ्या मोठा श्वास. हुंकर सोडायचं. बघा किती सोपे एक्सरसाइज आहेत आणि आपण करायला खूप कंटाळा करतो. आता काय करायचं आहे. आपला हा जो कोपर आहे तो कोपर असा गुडघ्याला टच करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा आहे. हुंकर सोड. आपल्याला दम लागू नये म्हणून नेहमी मोठा श्वास घ्यायचा आहे आणि हुंकर सोडून द्यायचे.
रिलॅक्स मध्ये. चला हात वरती घ्यायचे आणि असे जमिनीला टच करायचे. थोडंसं कंपन. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलॅक्स. मोठा श्वास घ्या. हुंकर सोडून द्या. परत एकदा घ्या मोठा श्वास. हुंकर सोडून द्या. रिलॅक्स. जवळ घ्यायचे अशा पद्धतीने रिलॅक्स व्हायचंय. त्याच्यानंतर पुढची एक्सरसाइज हळूवार आपले जे हात आहे ते हात या पद्धतीने पाठीमागे लॉक करायचे आणि श्वास घ्यायचा आहे मोठा. श्वास घेतल्यानंतर श्वास सोडत सोडत आपल्या मांडीला आपलं डोकं टच करायचे असं. श्वास घेत मान. परत घ्या मोठा श्वास. श्वास सोडत हळूवार डोकं मांडीला टच करायचे आणि पाठीमागे हात असे वरती करायचे. श्वास घ्या. खाली जाताना श्वास सोडायचा आहे. वरती येताना श्वास घ्यायचा आहे. चला परत तो श्वास सोडत खाली डोकं टेकायचंय. श्वास घेत मान वरती. तो श्वास सोडत डोकं गुडघ्याला टेकायचंय. श्वास घेत तो श्वास सोडत डोकं विरुद्ध बाजू गुडघ्याला टेकायचंय. परत श्वास घेत. मैत्रिणींनो, हे जे मी व्यायाम सांगितलेले आहे ते तुम्ही सकाळी उठल्यानंतर नक्की करा आणि 1 ते 2 महिने नक्की रोज सकाळी उठल्यानंतर करा किंवा संध्याकाळी तुम्हाला ज्या वेळेस वेळ मिळेल त्यावेळेस हे व्यायाम नक्की करा आणि तुम्हाला व्यायामाची नक्की छान सवय लागणार आहे आणि खूप सोपे आणि सहज येणारे व्यायाम आहेत आणि लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत करता येण्यासारखे ही सोपी एक्सरसाइज तुम्ही घरी इझी करू शकता. सुरुवातीला 4 ते 5 वेळा एक्सरसाइज करायची. नंतर हळूहळू तुमच्या शरीराचं स्ट्रेचिंग ज्याप्रमाणे होईल, हळूहळू स्नायूंची हालचाल होईल, स्नायू मोकळे होतील. त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू काउंटिंग वाढवा आणि रोजच्या रोज थोडासा वेळ काढून रोज तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढा आणि रोज 10 ते 15 मिनिटं व्यायाम करा. म्हणजे तुम्हाला व्यायामाची पण छान सवय होणार आहे आणि तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटणार आहे, कंटाळा पण येणार नाहीये आणि तुमचे जे त्रास आहेत, शारीरिक त्रास आहेत किंवा मानसिक जो थकवा आहे तो पण दूर व्हायला मदत होणार आहे या व्यायामाने. तर घरी नक्की करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून द्या. लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.